आतापर्यंत कोट्यावधी रुपये ज्या पाणीपुरवठा योजनेवर खर्च करण्यात आले आहेत, उरण तालुक्यातील त्या खोपटा गावाच्या पाणीपुरवठा योजनेचा मात्र ठणठणाट झालाय। येथील नागरिकांना सुमारे 3 ते 4 दिवस पिण्याचे पाणी नळाला येत नसल्याने गावकऱ्यांनी आज बांधपाडा ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढलाय। सदोष पाणीपुरवठा लाईन चुकीच्या पद्धतीने हाताळणी आणि अवैध नळ जोडण्यावर ठोस कारवाई करण्यात येत असलेल्या अपयशामुळे गावात बहुतांशी नागरिकांची पाण्यासाठी बोंबाबोंब आहे। गावातील महिलांना सध्या कपडे धुण्यासाठी तर सार्वजनिक तलाव, घरगुती तळ्या आदींचा आसरा घ्यावा लागत आहे। पाण्याचे नियोजनच पूर्णतः चुकीचे झालेले असल्याने गावात पाण्याचे समतोल वाटप होत नाही, त्यामुळे त्यांना भरपूर पाणी मिळत आहे आणि त्यांना पिण्यासाठी 2 हंडे देखील नळाचे पाणी मिळत नसल्याने गावकऱ्यांमध्ये कमालीचा संताप आहे। उरण तालुक्याच्या पूर्व भागातील सदन ग्रामपंचायत म्हणून खोपटा गावाची बांधपाडा ग्रामपंचायत ओळखली जाते। 7 पाड्यांची मिळून असलेल्या या गावात पाण्याची मागील अनेक दिवसांपासून बोंबाबोंब सुरू आहे। गावाला पाणी पुरवठा करणारी पाणी साठवण टाकी धसकोशी पाड्याजवळ आहे। तिथून सर्व गावाला पाणी सोडण्यात येते, मात्र त्याचे अंतर एवढे लांब आहे की पाण्याची मुख्य पाईपलाईन भरायलाच 15 मिनिटे जातात। त्यानंतर जे पाणी येते ते केवळ 15 मिनिटे सुरू राहते, त्यामुळे नागरिकांना पाणीच मिळत नाहीये। संपूर्ण गावाला एकच साठवण टाकीतून पाणी पुरवठा होत असल्याने ही समस्या सुटण्यास बाधा होत आहे। त्यासाठी गावाला किमान 3 ते 4 तास पाणी साठवण टाक्यांची आवश्यकता आहे। त्याचबरोबर संपूर्ण गावात नागरिकांना इलेक्ट्रिक मोटर मशीन्स लावल्याशिवाय पाणी मिळत नाहीये, त्यामुळे लाईट बिले भरून नागरिकांची अक्षरशः दमछाक झालीय। या उपरही नागरिकांना पाणीच मिळत नसल्याने आज संतप्त गावकऱ्यांनी थेट ग्रामपंचायतीवर हल्लाबोल केलाय। ढिम्म प्रशासनाचे पाण्याच्या प्रश्नावर लक्ष वेधले जावे यासाठी गावकरी थेट बँड बाजा घेऊनच ग्रामपंचायतीवर धडकल्याचे पाहायला मिळाले। या गावकऱ्यांचे निवेदन ग्रामसेवक आरवी सातंगे आणि प्रशासक प्रियंका पाटील यांनी स्वीकारून पाणी प्रश्नावर सुधारणा करण्याचे आश्वासन दिले। शिवसत्ता टाइम्ससाठी प्रवीण पाटील, उरण। दे धडक बेधडक वृत्त देणाऱ्या आपल्या शिवसत्ता टाइम्स न्यूज चॅनलला लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।